गेल्या महिन्याभरापासून बेपत्ता असलेल्या आकाश तुपेचा शोध घेण्याकरता पोलीस यंत्रणेची दमछाक होत असतानाच गुजरात येथून अकोला येथील मंदिराचा पुजारी विठ्ठल भारती याला ताब्यात घेतले व चौकशी केली असता आकाश तुपे याची हत्याच असल्याचे आज उघड झाले आहे. मंदिर परिसरात घडलेला मृतदेह उकरून काढण्यात आला असून तो मृतदेह आकाश तुपे यांचाच असल्याचं उघड झाले आहे. त्याने पोलिसाला दिलेल्या माहितीनुसार आकाश तुपे व पुजारी विठ्ठल भारती यांच्यात मैत्री होती. त्याच मैत्रीतून पुजाऱ्याने आकाशला वाढदिवसानिमित्ताने एक देशी कट्टा भेट म्हणून दिला होता. मात्र तो कट्टा पुजारी याने परत मागितला होता. परंतु आकाश तो कट्टा परत करण्यासाठी ताळमतोळ करीत असल्याच्या रागातून पुजाऱ्याने आकाशच्या डोक्यावर फावड्याच्या दांड्याने प्रहार करून त्याची हत्या केली होती. त्यानंतर मंदिर परिसरात त्याचा मृतदेह पुरवला होता. खदान पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या परिसरात पुरून ठेवलेल्या ठिकाणी पोलीस आरोपी पुजाऱ्यासह पोहोचून मृतदेह बाहेर काढण्यात आला. त्यामुळे आकाश तुपेची हत्या झाली असल्याचे पोलीस यांनी उघड केले. मागील महिन्यामध्ये दिनांक 10/9/2018 रोजी खदान पोलीस स्टेशन अंतर्गत मिसिंग क्रमांक 67/18 याच्या अंतर्गत आकाश अशोक तुपे वय वर्ष 20 हा मिसिंग झाल्याची तक्रार हा राकोट फाईल येथील होता आणि तो मिसिंग झाल्याची तक्रार खदान पोलीस स्टेशन अंतर्गत दाखल झालेली होती. सदर मिसिंगचा तपास PSI आशम हे आमचे पोलीस स्टेशन खदानचे PSI हे करत होते. त्या तपासांतर्गत एक जे संशयित होता विठ्ठल सुखदेव भारती वय वर्ष 28 हा त्या ठिकाणी या ठिकाणून गायब झालेला होता. त्यामुळे त्याच्यावर संशय बळावल्यानंतर त्याला आमच्या टीमने बऱ्याच ठिकाणी शोध घेतला. याच्यामध्ये विविध टीम करून टीमच्या माध्यमातून शोध घेतला. त्याच्यामध्ये मध्य प्रदेशमधील रिवा आणि गुजरातमधील अहमदाबाद या ठिकाणी शोध घेऊन आमच्या टीमने त्याला त्या ठिकाणी या ठिकाणी आणलं आणि त्याला विश्वासात घेऊन ज्यावेळेला विचारपूस केली त्यावेळेला त्यानं सांगितलं की आकाश तुपे दिनांक 9/9/2018 रोजी रात्री 10 वाजता त्याचा मित्र आकाश आणि ते जेवण करत होते आणि त्याच्यामध्ये आकाश तुपे यांनी त्याचं गावठी कट्टा घेतलेला होता. तो त्याला माघार देत नव्हता, तो त्याला मागणी करत होता आणि त्याच्यामध्ये दोघांची झटापट होऊन त्या ठिकाणी त्यानं फावडं त्याच्या डोक्यामध्ये मारून त्याला जीवानशी ठार मारलेलं होतं व ते त्या ठिकाणी लपवून ठेवलेलं होतं किंवा पुरून ठेवलेलं होतं. त्याने आज कबुली दिल्यानंतर सर्व तपासांतर्गत त्या ठिकाणी त्यानं शास्त्रीय नगर खदान या ठिकाणी ते पुरून ठेवलेलं प्रेत त्या ठिकाणी आम्हाला काढून दिलेलं आहे. इन्क्वेस्ट पंचनामा झालेला आहे. PM साठी बॉडी पाठवण्यात आलेली आहे. पुढील तपासांतर्गत अजूनही काही गोष्टी निष्पन्न होतील. सर, यामध्ये काय आणखी आरोपी होतील असं वाटतं? ह्याच्यामध्ये प्रथमदर्शनी आता एक आरोपी मिळालेला आहे ज्याने हे कृत्य केलेलं आहे. पुढील तपासामध्ये बाकी गोष्टी निष्पन्न होतील. हिंदी